धोपेश्वर रिफायनरी समर्थनाचा जो मेळावा होता, भव्य मेळावा आता पार पडला आहे। या मेळाव्यातनं माघारी घरी परतत असताना अजून काही महिला आपल्याबरोबर आहेत। काही मगाशी तर आपण प्रतिक्रिया दिलेली आहे। मेळाव्यातनं नेमकं काय मार्गदर्शन मिळालं, काय सांगा? मेळाव्यातून मार्गदर्शन म्हणजे मिळालं म्हणजे धोपेश्वर रिफायनरी झालीच पाहिजे, आमची पण तीच मागणी आहे। तर आमच्या महिलांना उद्योगधंदे, महिलांच्या हाताला काम हे मिळण्याची अपेक्षा आहे। निश्चितच महिलांच्या हाताला रोजगार मिळण्याची अपेक्षा आहे। मॅडम, तुम्हाला काय मिळालं या मेळाव्यात? महिलांच्या जसं नाही, कारण जी मुलं घरी रिकामी बसून आहेत, सध्या कामधंदे नाही आहेत, आपल्या बाहेर जात आहेत, गाव सोडून तिकडे रस्त्यात बाहेरच्या गावी कामधंदा शोधायला जात आहेत, तर त्या मुलांना जर या ठिकाणी रिफायनरी होऊन त्याच्यामध्ये जॉब मिळाला तर आपल्या गावाचा विकास, घराचा विकास आणि आपल्या पर्यायानं देशाचाही विकास होईल। आम्ही सर्व संघाच्या महिला आहोत, बचत गटाच्या महिला आहोत, तर आम्ही सर्वांनी हा एक स्वतःच्या मताने इथे येऊन ह्या रिफायनरी व्हावी असा आमचा एक प्रयत्न आहे आणि आम्ही त्याच्यासाठी समर्थन करायचं। माझा अगदी शेवटचा प्रश्न, महिलांची ताकद ही फार मोठी ताकद समजली जाते। आता तुम्ही हा मेळावा तर अटेंड केला, हे कुठं गावामध्ये जाऊन इतरांना सांगणार आहात का, जे मेळाव्यापर्यंत पोहोचू शकले नाही? हो सांगणार। आमच्या प्रत्येक महिन्याला मीटिंग होतात, आतासुद्धा मीटिंग चालू आहे, तर त्या मीटिंगच्या माध्यमातून आम्ही सर्वांच्यापर्यंत ही पोहोचवणार आहे। धोपेश्वर रिफायनरी समर्थनार्थ जो मेळावा घेण्यात आला, या मेळाव्यातनं जी काही माहिती भेटली, जे मार्गदर्शन मिळालं, हे प्रत्येक गावागावांमध्ये जाऊन आम्ही सांगणार आहोत, अशा पद्धतीचा शब्द ह्या महिलांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केला। साईनाथ गावकर, कोकणशाही, राजापूर। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।